तांदळाची भाकरी बनवून दाखवतलं. भाकरीसाठी पाणी गरम करून ठेवलं. आता पिठात घालतलं तांदळाच्या. मी आता तांदळाच्या पिठात मीठ घालतलं. मी आता पीठ भागवतोय. बोलू मी आता पीठ भागवतोय गरम पाणी करून तांदळाचा. चांगला पीठ मळू ह्या गरम पाण्यात, मग भाकरी मऊ होता. मी आता भाकरी बनवतलं तांदळ. तवो गरम झालं तर भाकरी टाकतलं तव्यात. भाकरी झाली आता मी काढतोय.